जर का तुमची आमटी चविष्ट होत नसेल ना, तर एकदा ही आमटी नक्की ट्राय करून बघा. एक कणसुद्धा आमटी शिल्लक राहणार नाही. तर इथं मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली. आता जेवढी तुरीची डाळ ना, त्याच्या निम्मी मसुराची डाळ आपण याच्यामध्ये मिसळूया. आता ही डाळ ना 2 वेळा स्वच्छ पाण्यानं धुवून घेऊया. आमटी जर का चविष्ट असेल ना, तर घरातले सगळेजण अगदी पोटभर जेवतात. पण रोज रोज तीच आमटी खायची कंटाळा येतो आणि रोज करायचं तरी काय असाही आपल्याला प्रश्न पडतो. तर आमटी तीच, पण चविष्ट करण्याची पद्धत वेगळी. या पद्धतीनं आमटी नक्की करून बघा. आता पहिलं पाणी काढून टाकलं, पुन्हा एकदा दुसऱ्या पाण्याने आपण डाळ स्वच्छ धुवून घेऊया. आता हे वरचं पांढरं पाणी काढून टाकूया. आता पाणी काढून घेतल्यानंतर काय करायचं, तर ज्या वाटीने तुम्ही डाळ घेतली ना, ती वाटी भरून पाणी घ्यायचं आणि डाळीमध्ये घालायचं. आता ही डाळ आपण 5 मिनटासाठी झाकून ठेवणार आहोत. यामुळं काय होतं, तर डाळ मस्त अशी शिजते, आमटी चविष्ट होते आणि गॅसची बचत व्हायलासुद्धा मदत होते. तर आता 5 मिनटासाठी झाकून ठेवूया. आता बघा, ही डाळ मस्त अशी भिजलेली आहे. काय होतं, डाळ भिजली ना की छान अशी शिजते, म्हणून थोडीशी भिजवून घ्यायची. आता त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा चिरलेला टोमॅटो घालूया. खूप वेळा काय होतं, आपण आमटीमध्ये टोमॅटो किंवा कढीपत्ता घालतो, शेवग्याच्या शेंगा घालतो, तर ते सगळं काढून टाकलं जातं. तर तसं होऊ नये, सगळा अर्क पोटात जावा म्हणून शेवग्याच्या शेंगासुद्धा इथं मी डाळ शिजतानाच घालून घेणार आहे. शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून निघळ तेवढं साल काढून मग याचे तुकडे केलेले आहेत. आता आमटी चविष्ट करण्यासाठी चिमूटभर हा सिक्रेट पदार्थ, या आहेत मेथ्या. मेथ्या केस मजबूत करतात, हाडांना बळकटी देतात आणि आमटीची भाजीची चवसुद्धा वाढवतात. म्हणून अगदी एक चिमूटभर मेथ्या आपण डाळ शिजतानाच घालून घेणार आहोत. आता घालूया चिमूटभर हळद. आता यामध्येच लसणाच्या पाकळ्या 5 ते 6 घालून घ्यायच्या. आता ही जी डाळ आहे ना, ती एका पातेल्यामध्ये किंवा कुकरच्या डब्यामध्ये काढून घ्यायची आणि कुकरला 4 ते 5 शिट्ट्या करून छान मस्त अशी शिजवून घ्यायची. हे बघा, ही डाळ कुकरमध्ये मस्त अशी शिजली आहे. पाण्याचं प्रमाण अगदी योग्य असल्यामुळं शेवग्याच्या शेंगासुद्धा किती छान शिजल्यात बघा. सगळं साहित्य मस्त असं शिजलं. आता हे आपण पुन्हा या काचेच्या बाऊलमध्ये काढून घेऊया आणि डाळ थोडीशी हटून घेऊया. यामुळं काय होतं, तर सगळ्या भाज्यांचा मस्त असा अर्क उतरतो, आमटीचा सुगंध मस्त असा येतो आणि चवसुद्धा छान होते बरं का. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी मस्त ही आमटी तयार होते. तर ही आमटी करण्याची वेगळी पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर आता आपण काय करूया, याच्यामध्येच लगेच पाणी घालून घेऊया. आता गरजेनुसार पाणी घालायचं. आपल्याला जेवढी आमटी हवी आहे ना, तेवढं पाणी घालून घ्यायचं. आता मस्त अशी डाळ तयार झाली. आता आमटी करूया. आता कढई तापत ठेवली. इथं एक मस्त सिक्रेट मसाला आपण घालणार आहे, ज्याच्यामुळं तुमची रोजची आमटी अगदी चविष्ट आणि चवदार होईल. तर आता 2 चमचे तेल घालूया आणि तेल चांगलं तापवून घेऊया. सगळ्यात आधी तेलामध्ये आपण एक तमालपत्र अगदी तुकडे करून घालून घेऊया. त्यानंतर 4 मिरे घालायचे. नंतर घालूया जिरे आणि नंतर मोहरी घालूया. या पद्धतीनं तुम्ही फोडणी करून बघा बरं का. आता हा सुकलेला कढीपत्ता आहे, तुमच्याकडे ताजा असेल ना तर त्याची चव आणखीन छान येईल. आता अर्धा चमचा हळद घालायची. आता गरजेनुसार
मस्त खमंग फोडणी झाली की लाल तिखट घालूया. हे बेडगी मिरचीचं तिखट आहे. आणि नंतर अगदी थोडासाच टोमॅटो घालायचा. मस्त असा फोडणीचा तडका तयार झाला. खमंग सुवास घरभर दरवळतो बरं का. आणि मग ही आमटी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खायला आवडते. उन्हाळ्याच्या दिवसात जेवण जात नाही तेव्हा ही आमटी एकदा नक्की करून बघा. आता फोडणी छान झाली की त्याच्यामध्ये हे आपलं तयार वरण घालून घेऊया. आता थोडीशी कसुरी मेथी घालायची. आता तुमच्या घरामध्ये जो कोणताही मसाला असेल ना, गरम मसाला, काळा मसाला, गोडा मसाला, तो कोणताही मसाला 1 चमचा घाला. मस्त अशी हलवून घ्यायची. छान उकळी येऊन द्यायची. आता घालूया चवीनुसार मीठ. आता घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. मस्त दाटसर एकसारखी चविष्ट अशी आमटी तयार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अजून एक सिक्रेट पदार्थ घालायचा आहे जो आपल्या आमटीची चव जी आहे ना आंबट गोड करेल. आता इथे टोमॅटो वापरला आहे त्यामुळे चिंच नाही वापरली चालेल, पण अगदी छोटासा गुळाचा खडा मात्र आपण घालूया. तुम्हाला अजून जर का तिखट आवडत असेल ना तर यामध्ये तुम्ही अजून कांदा लसणाचं तिखट वाढवलं ना तरी चालेल. आता गूळ घालूया. गूळ घालायला मात्र विसरू नका. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण जेव्हा आमटी किंवा भाजीमध्ये थोडासा गूळ घालतो तेव्हा ती आमटी किंवा भाजी लवकर खराब होत नाही. त्याला शास्त्रीय कारण आहे. तर ते माहिती असेल ना तर ते मला कमेंट करून सांगा बरं का. मग अशी मस्त चटपटीत दाटसर एकसारखी आमटी तयार आहे. एकदा जर का या पद्धतीने केली ना तर तुम्ही रोज याच पद्धतीने कराल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून आभार. ही आमटी जर का तुम्हाला आवडली ना तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका.